नमस्कार. येणाऱ्या आठवड्यातील शेअर बाजाराचा दिशानिर्देश आणि कुठल्या ट्रेडिंग स्ट्रॅटेजी वापराव्यात या संदर्भात आज आपण बोलणार आहोत. GEPL कॅपिटलच्या यूट्यूब चॅनलचे सदस्य व्हा व शेअर बाजाराचे अद्ययावत आणि माहिती मिळवण्याची संधी गमावू नका. गुंतवणुकीवर आपले ज्ञान वाढवण्यासाठी खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, ह्या आठवड्यात आपण पाहिलं की निफ्टी हा 18,255 ह्या पातळीवर बंद झाला. ह्या आठवड्यात निफ्टीने एकूण 443 अंकांची भरघोस कमाई केली आणि एकूण टक्केवारीत निफ्टीत 2.49% वाढ पाहायला मिळाली. ह्या आठवड्याची बाजाराची तांत्रिक निरीक्षणे पुढील प्रमाणे. या आठवड्यात निफ्टीने त्याची उच्च माथा उच्च पायथा ही तेजीची रचना कायम राखून 3 महिन्यांच्या उच्चांकाच्या वरती बंद देऊन एक सकारात्मक चालीचे संकेत दिले. दिवसाच्या आलेखावर निफ्टी हा त्याच्या 50 आणि 100 दिवसांच्या चलत सरासरीच्या वरती गेल्या काही दिवसापासून टिकून आहे. ह्यावरून त्याचे लघु आणि मध्यम कालावधीसाठी तेजीचे इरादे स्पष्ट होतात. ह्या आठवड्यात निफ्टी हा त्यांच्या महत्वाच्या उच्चांकाच्या वर टिकण्यास सक्षम ठरला. बाजाराचे महत्वाचे दिशादर्शक जसे की RSI त्याच्या 60 या पातळीच्या वरती टिकल्याचे पाहायला मिळत असल्याने तसेच त्याने उच्च माथा ही रचना बनवल्यामुळे बाजारासाठी हे तेजीच्या पर्वाचे संकेत आहेत. तांत्रिकदृष्ट्या बाजाराला तात्काळ भक्कम आधार हा 17,879 जो की ह्या आठवड्याचा निच्चांक आहे आणि त्याखाली बाजाराला 17,629 जो की 20 आठवड्यांची चलत सरासरी आहे. ह्या पात्यांवर भक्कम आधार असेल. तसेच वरच्या बाजूस बाजाराला 18,350 आणि त्यावरती 18,604 जो की सर्वोच्च पातळी आहे. ह्या पात्यांवर मोठ्या प्रतिकाराचा सामना करावा लागू शकतो. सध्याच्या परिस्थितीत गुंतवणूकदारांनी बाजारात नवीन तेजीचे व्यवहार करताना 17,879 ही धोक्याची आधारभूत पातळी त्यांच्या सर्व खरेदीच्या व्यवहारांसाठी निश्चित करावी. बँक निफ्टीच्या बाबतीत निरीक्षण असे की या आठवड्यात बँक निफ्टीने निफ्टीच्या तुलनेत कमजोर कामगिरी केली. आठवड्याच्या आलेखावर बँक निफ्टीने उच्च माथा उच्च पायथा ही तेजीची रचना कायम राखून लघु आणि मध्यम कालावधीकरता तेजीचे संकेत दिले. दिवसाच्या आलेखावर बँक निफ्टी हा सातत्याने त्याच्या 100 दिवसांच्या चलत सरासरीच्या वरती स्थिरावताना दिसत असून हे लघु आणि मध्यम कालावधीसाठी तेजीचे लक्षण आहे. बँक निफ्टीचे महत्वाचे दिशादर्शक हे त्यांच्या 60 या पातळीच्या वरती टिकून राहिल्याने बँक निफ्टीसाठी हे सकारात्मक चालीचे संकेत आहेत. येत्या काळासाठी बँक निफ्टीचा तात्काळ भक्कम आधार हा 37,524 जो की 20 आठवड्यांची चलत सरासरी आहे आणि त्याखाली बँक निफ्टीला 36,974 जो की 50 दिवसांची चलत सरासरी आहे. ह्या पात्यांवर भक्कम आधार आहे. तसेच वरच्या बाजूस बँक निफ्टीला 39,117 आणि त्यावरती 40,160 जो की 3 महिन्यांचा उच्चांक आहे. ह्या पात्यांवर मोठ्या प्रतिकाराचा सामना करावा लागू शकतो. पुढील आठवड्यासाठी आम्ही 2 कंपन्यांचे समभाग खरेदीसाठी सुचवू इच्छितो जे की गुंतवणूकदारांना बाजारात चांगला परतावा देऊ शकतील. त्यापैकी पहिला आहे तो म्हणजे इन्फोसिस लिमिटेड. हा समभाग 1,929 रुपये ह्या भावाला खरेदी करून त्याचे पुढील लक्ष्य 2,090 रुपये इतके राहील व ह्या समभागाची धोक्याची आधारभूत पातळी 1,860 रुपये ही असेल. दुसरा समभाग आहे तो म्हणजे चंबल फर्टिलायझर अँड केमिकल लिमिटेड. हा समभाग 468 रुपये ह्या भावाला खरेदी करून गुंतवणूकदारांनी ह्या समभागाची धोक्याची आधारभूत पातळी 445 रुपये इतकी ठेवावी आणि हा समभाग येत्या काळात 510 रुपये इतके लक्ष्य गाठू शकतो. तुर्तास येथेच थांबू. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला शेअर बाजारातील प्रत्येक घडामोडीबद्दल जाणून घ्यायचे असल्यास आपण खाली दिलेले बेल आयकॉनचे बटन दाबून आमच्या GEPL कॅपिटल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. Investments in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. Investors must make their own investment decision based on their specific goals, financial position, and risk appetite. The content provided herewith is purely for information and educational purpose only.